हॅलो, गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून ऑल ऑफ यू. वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. माझं नाव सुमित लोखंडे. जस्ट मी आज आलेलो होतो RMC कन्स्ट्रक्शन साईट या ठिकाणी आलेलो होतो. तरी मी पाहिलं की या ठिकाणी जे डेलीचे रिपोर्ट असतात बाबा ते RMC प्लॅन्टकडून मॅनेजमेंटला जातात. ते म्हणजे डेली युटिलायझेशन, डेली प्रोडक्शन रिपोर्ट हा कशा पद्धतीने बनवला जातो तो मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की बाबा कसा बनवला जातो हा रिपोर्ट आणि तो कसा सेंड केला जातो मॅनेजमेंटला. त्याच्यामध्ये तुम्ही बघणार आहोत की सेक्टर वाईज कसं जातं कॉन्क्रीट, त्याचं ग्रेड वाईज M10, M25, N30, SSC, M40, M45 नॉर्मल, हे भरपूर पद्धतीचे ग्रेड आहेत आणि त्या ग्रेडनुसार आणि सेक्टर वाईज साईट वाईजनुसार तो रिपोर्ट कसा बनतो तो मी तुम्हाला या व्हिडिओ